माय मराठी माय बोलीचं महाचॅनल. दोन मार्ग आहेत, एक श्रेयस्कर आणि दुसरा प्रेयस्कर. श्रेयस्कर मार्गाने केलेला अभ्यास. कोणत्या मार्गाने? श्रेयस्कर. प्रेयस्कर मार्गातून अभ्यास केला जातो पण परिणाम चांगले उमटतील ही खात्री नाही. काय? प्रेयस्कर मार्गाने केलेला अभ्यास कालांतराने दगा धोक्याची शंका नाकारता येत नाही. म्हणून बऱ्याचशा वेळेला प्रेयस्कर मार्गाने अभ्यास करून क्लास वन अधिकारी होता आलं, पण क्लास वन झाल्यावरही आत्महत्या करीत असल तर काय? चालूच फाल्गुन आहे, मग दुसरं काय? मग क्लास वन होता येईल, पण जीवनशैली कशी असते ती जर नाही सापडली तर उपयोग काय? क्लास वन माणसाने आत्महत्या केल्या बातम्या आहेत का नाहीत? बातम्या आहेत का नाहीत? मग एवढ्या उंचीला जाता आलं पण जीवनशैली व्यवस्थित ठेवता आली का? नाही ना. त्याचं कारण आहे, त्यांचा अभ्यासच मुळात प्रेयस्कर मार्गाने झालेला आहे. कोणत्या मार्गाने? प्रेयस्कर. आणि म्हणून भगवान म्हणतात श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात. श्रेयस्कर मार्गाने केलेला अभ्यास त्याच्यातून एकातून एक एक घडत जाते. श्री उही ज्ञानम अभ्यासात, अभ्यासातून ज्ञान प्राप्त होणार. काय काय प्राप्त होणार? ज्ञान. श्रेयस्कर मार्गाने केलेल्या अभ्यासातून ज्ञान प्राप्त होणार आणि ज्ञानातून ध्यान लागणार. ज्ञानात ध्यानम विशिष्यते. ज्ञानाही पेक्षा ध्यान कसे विशेष आहे. ज्ञानापेक्षा किंमत कशाला आहे? ध्यानाला किंमत आहे. अहो ज्ञान पुष्कळ शिकला आणि ध्यानात राही ना गेले. हा काय लक्षात येईले का नाही येईल? माणसामध्ये हे फार शिकले तो, पण ह्यांना आता आठवणं गेले. मग त्यांच्या शिक्षणाचा काही फायदा? अहो समजा एखाद्या कीर्तनकारानं अभ्यास भरपूर केला आणि एखादा मुद्दा, एखादा पॅरेग्राफ, एखादी व्याख्या जर आठवणं गेली, मना विठ्ठल विठ्ठल मी पुस्तकातून बघून येतो, जमल का? म्हणजे ज्ञानापेक्षा ही किंमत ध्यानाला. हो, याचा अर्थ ज्ञानात ध्यानम विशिष्यते. ज्ञानापेक्षा ध्यानात ती मोलाचं. आणि ध्यानाचं वैशिष्ट्य काय? ध्यानात कर्म फल त्यागस. ध्यानातून काय होईल? ध्यान ध्याता पंढरी राया. पंढरी राया मनासहित पालटे काया. मनासहित
काये काया नाम शरीराचा पुलट होतो महाराज। क्या बात, क्या बात है। ज्ञान देवा ध्यानी राम कृष्ण माळा हृदय जिव्हाळा श्रीमूर्ती रया। ज्ञान देवा ध्यानी राम कृष्ण मनी अनु वैकुंठ भुवनी घर केले। म्हणजे किंमत ज्ञानापेक्षा बी अधिक किंमत कशाला आहे? ज्ञानाला। म्हणून ज्ञाना ध्यानम विशिष्यते, ज्ञानापेक्षा ध्यान विशेष आहे। कारण ध्यानात कर्मफल त्यागस, ध्यानातून काय होईल? कर्मफळाचा त्याग होतो। आणि सर्रास माणसं कुणी का असणार? हा, आपल्या सर्वाला कशाची अपेक्षा आहे? फळाची म्हणा, कुणाला बी कशाची अपेक्षा आहे? फळाची। माणसं दुनियाभर पळायलेत कशासाठी? फळासाठी म्हणा। हा, साध्या शब्दात म्हणजे श्रेय लुटण्यासाठी। कशासाठी? याचं बेनिफिट कुणाकडे चाललंय? वाद कशात आहे? सामाजिक वाद कोणता आहे? सामाजिक वाद कोणता? याचं श्रेय कुणाकडे चाललंय? हा, केलेल्या कष्टाचा मोबदला म्हणजे फळ। हा, कारण शेवटी माणसं कशाची अपेक्षा करू नयेत? फळाची। पण शास्त्र असं म्हणतंय काय, जी जाणकार आहेत, ज्ञाते आहेत, बुद्धिमान आहेत, त्यांच्यासाठी ज्ञानवाराने दृष्टांत दिलाय। सांडोनी दुधाची टकळी। कशाची? सांडोनी दुधाची टकळी, गोवारी गावधेनू वेताळी। राकुळी घातलेली जी जनावर आहेत ना, का नाही? इकडे राकुळी घालायची पद्धत आहे का नाही? राकुळी शब्द आहे का इकडे? नाही आहे। राकुळी घातलेले जनावर, ज्याच्या राकुळी घातले तो गुराखी, त्या जनावराला सांभाळतो का सांभाळत नाही? दुधाची जरी जनावर असली आणि राकुळीची असली, तर जो राखण करतोय त्याचं लक्ष दुधाकडं आहे का? हा, म्हणून शब्द वापरलाय। सांडोनी दुधाची टकळी, गोवारी गावधेनू वेताळी। हा, म्हणून कर्मन्ने वाधिकार असते, कर्मन्ने इव म्हणजे इक्वल, याप्रमाणे कर्मन्ने इव अधिकार हा असते, किंतु मा फलेशु कदाचन, फलेशु मा कदाचन। विढाला विढाला। काय, कर्म करण्याचा माणसाचा जरूर अधिकार आहे, आणि कर्म केलीच पाहिजेत, अवश्य केली पाहिजेत। पण केलेल्या कर्माचं बेनिफिट नाम फळ, फळाची आशा धरून करायची नाहीत। आणि ज्यानं फळाची आशा धरून कर्म केली नाहीत ना, त्याचं कुठंच बिघडत नाही। काय, त्याचं कुठंच बिघडत नाही। मा फलेशु कदाचन, फलेशु मा, मा म्हणजे नको, कदाचन कदाचित सुद्धा फळाची अपेक्षा करू नको। हा हा, मात्र कर्मनिव अधिकार हा असते, कर्म करण्याचा जरूर अधिकार आहे। कर्म करायची, पण कर्म फळाची आशा सोडून करायची। आणि हे काम फक्त ध्यानाद्वारे होते। कशातून होत असते हे? ध्यानात कर्म फल त्यागस, ध्यानातून कर्म फळाचा त्याग होतो। आणि एकदा कर्म फळाचा त्याग झाला काय होत असते? एकदा कर्मफळाचा त्याग झाला की बरोबर आहे, क्या बात, बरोबर, भरवा फळला
शकू नाही तू विढाला विढाला ध्यानातून कर्मफलाचा त्याग आणि कर्मफळाच्या त्यागात शांतीचा जन्म होतो. आपल्याला कोण पाहिजे? आपल्याला पाहिजे शांती. आणि ती कुठं मिळती? श्रेयस्कर मार्गातून केलेल्या अभ्यासातून ज्ञान, ज्ञानातून ध्यान, ध्यानातून कर्मफलाचा त्याग आणि कर्मफलाच्या त्यागातून निर्माण होणारी चीज त्यागात शांतीर अनंतरम. त्यागात शांती ही अन अंतरम न अंतरम इति अनंतरम चिरकाल. काय म्हटलंय? न अंतरम इति अनंतरम नाही तत्पुरुष समास. पुन्हा त्या शांतीत अंतर पडत नाही. चिरकाल शांती राहते, टिकाऊ शांती राहते, कायमची शांती राहते. कशात? कशात? त्यागात. त्यागात शांती ही अनंतरम. आणि एकदा शांती मिळाली की सुखाला हाकालून लावलं तरी जात नाही. हा सुख जरी हाकाललं तरी शांतीला सोडून. हा म्हणून शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख. म्हणून म्हणून Oh,
म्हणून शांती धरा, उतराल पहिलं तिरा। शांती जर धारण केली तर उतराल पहिलं तिरा, आरामात संसाराचा बेडा पार होऊन जाईल, वेगळं काही करावं लागणार नाही। उतराल पहिलं तिरा असं जर नाही केलं, कसं आहे, वेळेच्या आत करावं लागतंय। वेळेच्या आत जर नाही केलं तर जेवढे विकार आहेत ते राहायला बाहेर नाही, त्यांची बाहेरून फायरिंग नाही, ते राहायला इंद्रियात आहेत। कुठे आहेत? इंद्रियामध्ये विकार राहत असल्यामुळं वेळेच्या आत जर इंद्रिय शांत नाही करता आले तर इंद्रियाच्या पोटात असलेले विकार एकाएकी हल्ला करतील। काय? देखे इंद्रिय काम असे। कुठं? इंद्रियाच्या पोटात आहे। कोण? काम नावाचा विकार। काम क्रोध राहायला कुठे? अर्जुनानं पत्ता विचारला होता ना, अर्जुन म्हणला देवा चांगल्या चांगल्या साधकाला ही अचानक हल्ला करतात आणि पुन्हा त्याला माणसात यायला तोंडच राहू देत नाहीत, मग ही जी अचानक हल्ला करतेत आणि कसले बी साधूला बाद करतेत ह्यांचा पत्ता सांग, मी बी ह्यांच्यावर अचानक हल्ला करतो। हां, ही जशी अचानक करतेत तसं आपण बी अचानकच करायचं, सांग पत्ता। देव म्हणले अर्जुना पत्ता सांगायला काही अडचणीचा विषय नाही, पत्ता सांगतो मी, पण काय, ही केंद्रातली विरोधी नेते। कुठले? राज्यातली नाही, ती केंद्रातली विरोधी नेते। इतकी सोपी नाही, साऱ्या फाईली जिथून मंजूर होतात तिथले हे विरोधी नेते। आणि जेवढी सत्ताधाऱ्याची व्यवस्था आहे सुरक्षा आहे तेवढी छंची बी सुरक्षा आहे, त्यांना जशी झेड सुरक्षा आहे तशी विरोधकाला, विरोधी नेत्याला देखील झेड सुरक्षा असती। अरे त्याचं कमी जास्त झाल्यावर शून्य मिनिटात सरकार ढासळणार, जाणीवपूर्वक हे केलंय म्हणायला। हा, म्हणून विरोधी नेत्याला देखील सत्ताधाऱ्या इतकाच मान असतो। उलट सत्ताधारी तरी अशी जपून खुर्ची ठेवतील, ती कशा बी खुर्ची आपटू शकते। कोण? विरोधी। विरोधी नेता त्याला कसा बी उलट्या सुलट्या उड्या मारायला मोकळी काय, त्याला असं सांभाळून ठेवावं लागते। विडाला विडाला जरी एखाद्या वेळेला तुझ्या मनात आलं यांच्यावर अचानक हल्ला करायचा तर हे कुठे आहेत? चैतन्याचे शेजारी। या शरीरात सत्ता कुणाची आहे? चैतन्याची सत्ता आहे। आणि त्या चैतन्याच्या खुर्चीला खुर्ची आहे यांची। चैतन्याचे शेजारी बैसती ज्ञानाच्या एकाहारी। ब्रह्मज्ञानाच्या तर मांडीला मांडी लावून असतात जेवायच्या टायमाला। चर्चा सत्र संपलं आणि जेवणाला पंक्ती बसल्या की नंबर वाईज असत आहे, राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री अशी जशी सिरियल आहे का नाही केंद्रातली, हा तशी यांची सिरियल आहे। हे कुणाच्या जोडीला आहेत? ब्रह्मज्ञानाच्या मांडीला मांडी लावून असतात। कुणाच्या? ज्ञानाच्या जोडीला राहतात। बैसती ज्ञानाच्या एकाहारी, एकाहारी म्हणजे एका पंक्तीला असतात, मांडीला मांडी लावून असतात। कुणाच्या? ज्ञानाच्या। त्याच्यामुळं सापडती ना महामारी पंडू सुता। ए पंडू सुता सापडती ना, हे सापडत नाहीत,
मग याला याला पर्याय एकच, वेळेच्या आत इंद्रिय शिथिल करणं. इंद्रिय जर शांत केली आणि इंद्रियाची तोंड जर बंद केली तर ही इंद्रियाच्या पोटात राहत असल्यामुळं गुदमरून मरतात, ह्यांना मारायची गरज नाही. कनी राहायला कुठं? इंद्रियाच्या पोटात. इंद्रियाची तोंड बंद झाली यांचा कारभार संपला. मनवनी शांती धारा, इंद्रिय शांतनाम तू शांती. इंद्रिय शांत करणं म्हणजे शांती. आणि इंद्रिय जर वेळेच्यात नाही शांत केली तर इंद्रियाच्या पोटात असलेले हे विकार एकदा जर ह्यांनी डोकं काढायला चालू केलं. इंद्रियाचे दीन आम्ही केलो नारायणे, आम्ही केलो नारायणे. इंद्रियाचे दीन आम्ही केलो नारायणे, आम्ही केलो नारायणे, आम्ही केलो नारायणे. इंद्रियाचे दीन आम्ही केलो नारायणे, आम्ही केलो नारायणे. इंद्रियाची दिने आम्ही केलो नारायणे. इंद्रियाची अधीनता जर आपली झाली तर तिथं शांती राहू शकत नाही. आणि शांती नाही म्हणजे सुखही नाही. हा या इंद्रिया वाच नाही, या विषया वाचून कही अनेक सर्वता रम्यची नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियांचा विठाला. वसंत फुलत असतो चैत्र वैशाख वसंत ऋतू काय मग पाऊस काळामध्ये पुन्हा मग कसलं काय आहे ना, आपल्याला काय करायचं? आम्हाला फक्त होय आपला मुद्दा काय, या विषया वाचून कही अनेक सर्वता रम्यची नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियाचा. हा आणि भानगडी एक आहे, विषयामध्ये बी एक निष्ठता हवी. काय असू द्या विषय, पण विषयामध्ये विषयांतर नको. काय शास्त्र काय म्हणतंय? ठीक आहे, विषयाशिवाय हलणार करमत नाही ना, मग दिले विषय हरकत नाही. लक्षात बसायला का बोलणं? विषयाशिवाय हलणार करमत नाही, मग करमणूक म्हणून विषय दिले, मग विषय चेंज नको. लक्षात येईल. जया विषयाच्या ठाई एक निष्ठता कही नाही, ते तर दुःखाने काही सुखही दिसे. विढाला वेद विषय विषयाला मनाव एवढा निषेध करीत नाही का? अहल्ला त्याशिवाय कर्मतच नाही म्हणल्यावर करमणुकीचं साधन म्हणून विषय दिले. पण एक निष्ठा असलं पाहिजे ना विषयाशी बी. हा 17 विषय चालणार नाही, एक म्हणजे एकच. हा एक विषय सकळांचा त्या बात आहे, बरोबर आहे.
त्याच्या आवडीने आवडी तरी अंध बहिर हे प्रेत लोकाचारी म्हणून त्यांची कीर्ती गायली पुराणांतरी विढाला त्या गोकुळातल्या लोकांचा एक विषय असल्यामुळं त्यांची कीर्ती येतो त्यांचा झाला नारायण आवडी जनधन माता पिता एक विषय व्हावा लागतो कोणता बी असो हा ज्या वेळेला विषयामध्ये एकनिष्ठता राहत नाही हा त्यावेळेलाच सुखदुःखाचे टोले बसतात एक विषय राहिल्यावर दुःख येत नाही महाराज काय नाही एक विषय राहिला की दुःखाचा संबंध नाही पण एक विषय राहत नाही म्हणून तिथं शब्द आहे जया विषयाच्या ठाई एकनिष्ठता कही नाही ते तर दुःख आणि काही सुखही दिसे असं सारखं डळमळीत होत राहत आहे म्हणून आता याची कोण करील कीव अनुपजे नारायणी भाव पाहुनी ठाव नरदेह विढाला विढाला तात्पर्य काय इंद्रिय वेळेच्या आत शांत करणं त्याचं नाव आहे शांत एकदा जर हाताबाहेर गेलं काय एकदा जर हाताबाहेर गेलं तर इंद्रियाच्या पोटात बसलेली जी विकार आहेत त्यांनी जर एकदा डोकं काढलं हनुमा कबळलिया काम क्रोधी
महाराज म्हणतात, एकदा जर विकार जागी झाली आणि विकारानं जर डोकं काढलं तर मग मात्र सारी शरीरातली यंत्रणाच बिघडतात. एक बरोबर चवच बिघडून टाकती, तर बेचव जिंदगी होती पुन्हा. कशाची काहीतरी चव लागते, असलं होऊन बसते. सारी शरीरातली यंत्रणा डामाडोल करतात. कोण? विकार. एकदा विषयाचा प्रोपोगंडा झाला आणि एकदा फैलावले की ती कॅन्सरची बिमारी जसं वेळेच्यातच आटोक्यात येत, आणि एकदा जर हाताबाहेर गेली तर पुन्हा त्याला पर्याय उरत नाही. इंद्रिय जे जे म्हणती ते तेची, पुरुष जे करीती ते तरलेची न तरती. विषय सिंधू विढाला विढाला. तात्पर्य काय? वेळेच्या आत शांती धारण केली पाहिजे. म्हणून शांती धरा, नाही जर केलं तर खवळली या काम क्रोधी. महाराज म्हणतात, एकदा जर कामन क्रोध खवळले ना तर त्याचा दुष्परिणाम काय? अंगी भरती आधी व्याधी. अगोदर अंगात काय भरणार? व्याधी भरणार. व्याधी हा, एकदा व्याधी महाग लागली. व्याधीची बी एक यादी आहे. व्याधीची बी एक यादी आहे. ती यादी दांडगी यादी आहे महाराज. भोगे रोगा जोडून यादिले जोडून देत नाहीत. हा, म्हणून एकाचा सिद्धांत होता, संभोग से समाधी की ओर. काय सिद्धांत होता? रजनीस होऊन गेला. रजनीस स्वतःला भगवान मानायचा. त्याचा सिद्धांत होता काय? संभोग से समाधी की ओर. इंद्रियाला मनसोक्त विषय द्या, आणि एकदा इंद्रियाने विषय भोग घेतला इंद्रिय शांत होतील आणि मग आपोआप समाधी लागेल. त्याचा सिद्धांत सांगायलो मी. त्याचा सिद्धांत होता संभोग से समाधी की ओर. संभोग से समाधी की ओर की रोगों के ओर
किसके ओर चल रहा है? कारण भोगे रोगा जोडून या दिले अनेका, अर्थात भोगे अनेका रोगा जोडून या दिले, भोगान अनेक रोग जोडून दिलेत, शांती नाही आणि समाधी नाही। हा म्हणून शांती धरा उत्तराल पैल तिरा, म्हणून शांती मोलाची आहे। शांती नाही धारण केली तर खवळलिया काम क्रोधी, अंगी भरती आदी व्याधी, असा प्रकार घडल त्याच्या अगोदर वेळेच्या आत शांती धारण करणं महत्व। हा शांती धारण केल्यावर तुका म्हणे त्रिविध ताप, तुका म्हणे त्रिविध ताप, त्रिविध ताप, तुका म्हणे त्रिविध ताप, उतरा
कराल पैल तिरा उतरा आप म्हणून शांती धरा उतराल पैल तिरा अपशब्दाबद्दल क्षमा योग्य ज्ञान बरायचा प्रसाद विरी वाकडी असेल अशी ही वाक्पुष्पांजली भगवान ज्ञानोबरायच्या चरणी सेवा समर्पित श्रीयुत बाबूराव श्रीरामजी धैपळे यांनी आळंदीत बांधकामासाठी जी 5000 देणगी पुकारली होती ती माझ्याकडे सुपूर्त केली मनापासून त्यांना धन्यवाद मनाचा श्री संत माधवबाबा संस्थान मुळवण आणि त्यांना मारुती महाराज साहेब देतील त्रिविधताप तुका मने त्रिविधताप तुका मने त्रिविधताप तुका मने त्रिविधताप मने त्रिविधताप तुका मने त्रिविध
तुका माने त्रिविध ताप, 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 मघजाते आपे आप, मघजाते आपे आप, जाते आपे आप, मग जाते आपे आप, मनवोनी शांति धरा, मनवोनी शांति धरा, मनवोनी शांति धरा, मनवोनी शांति धरा, उत्तराल पहला तीरा, ओ